एक स्नॅक्स करता ताची कितें पनीर मशरूम धण्या मिरसांग टोमॅटो पियाव कॉर्न घालता ताका मीठ घालता इदी हळदी पिठी घालता मिरसांगे पिठी घालता इदी जिरा पावडर घालता इदी काळा नमक घालता गरम मसाला घालते इदी दही घालता असे अर्ध घंटे दवरायला तेल तापोवन तांतू आल्लेनी लसूण घालून भाजी तयार सामा हे वेजिटेबल्स पुरा घालता तांकां ब्रेड शिकोन कट करका राउंड शेपारी रेडी करून दवरला तांतू भितर मसाला घालून भाजी दवरता चीज घाला भाजी घालून चीज घालून दवरला आता हे चीज मेल्ट जावच्या कशी काय धांकून दवरता ब्रेड रिंग पिझ्झा झाला व्हेरी युनिक स्नॅक्स खंडीत ट्राय करायची आय एम शुअर तुम्ही फर्स्ट टाइम पळयता आसांची ट्राय कोण कशी जाला म्हणून कमेंट कोण सांगू का डोंट फॉरगेट टू सबस्क्राइब आवर चॅनल थँक्यू